Hello friends, today we are starting with our second chapter of the geometry, Pythagoras theorem. 7वी पासून तुमच्या पाठीमागे हा पायथागोरस लागलेला आहे. पायथागोरस थिअरम तुम्ही अभ्यासलेले. यावर्षी आपल्याला ते प्रूव्ह करायचे आणि त्याचे ऍप्लिकेशन पाहिजे. पायथागोरस थिअरम काय सांगते थिअरम? इन राईट अँगल ट्रायंगल द स्क्वेअर ऑफ द हायपोटेनस इज इक्वल टू द सम ऑफ द स्क्वेअर्स ऑफ द रिमेनिंग टू साइड्स. काटकोन त्रिकोणामध्ये कर्णवर्ग हा जो एसी वर्ग आहे हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरीज एवढा असतो, म्हणजे एबी वर्ग अधिक बीसी वर्ग. इन ट्रायंगल एबीसी अँगल एबीसी इज इक्वल टू 90. इथं पाहता ह्या ट्रायंगल मध्ये बी 90 डिग्री दिलेला आहे. देअरफॉर लेंथ ऑफ एसी स्क्वेअर या हायपोटेनसचा स्क्वेअर इज इक्वल टू परपेंडिक्युलर साइड्स म्हणजे या रिमेनिंग साइड्स आहेत त्या एबी स्क्वेअर प्लस बीसी स्क्वेअर. पायथागोरियन ट्रिपलेट. आता पायथागोरियनची त्रिकुटे तुम्हाला माहिती आहेत. ही साइड AB 3 असेल, BC 4 असेल तर AC तो 5 असतो. 3चा वर्ग 4चा वर्ग या दोघांची बेरीज केली तर 5चा वर्ग येतो. इफ ABC आर द नॅचरल नंबर्स, समजा ABC हे नॅचरल नंबर आहे, कोणत्याही नैसर्गिक संख्या आहे आणि A इज ग्रेटर दॅन B आणि A हा B पेक्षा मोठा असेल. इथं C ची गरजच नाहीये. If A, B are natural numbers and A is greater than B, then A square plus B square ही एक संख्या होईल, A square minus B square ही दुसरी संख्या होईल and twice AB ही तिसरी संख्या होईल. is Pythagorean triplet. याला पायथागोरियन ट्रिपलेट असं म्हटलं जातं. Therefore ह्याच्यातली जी मोठी आहे A square plus B square म्हणजे हा हायपोटेनस असणार आहे, त्याचा स्क्वेअर इज इक्वल टू A square minus B square square plus twice AB bracket square. आपण एक उदाहरण घेतल्यावर कळेल आपल्याला. इफ A इज इक्वल टू 3 अँड B इज इक्वल टू 2. 3 हा 2 पेक्षा मोठा आहे, दॅट मीन्स A इज ग्रेटर दॅन B. इफ A इज इक्वल टू 3 अँड B इज इक्वल टू 2, A स्क्वेअर प्लस B स्क्वेअर ची व्हॅल्यू काढू. A च्या जागी 3 स्क्वेअर, B च्या जागी 2 चा स्क्वेअर. 3 चा स्क्वेअर येतो 9, 2 चा स्क्वेअर येतो 4, 9 प्लस 4 येतो 13. म्हणजे पहिलं जे हायपोटेनस आहे तो किती येईल रे? 13 येईल. त्यानंतर A स्क्वेअर मायनस B स्क्वेअर इज इक्वल टू 3 स्क्वेअर मायनस 2 स्क्वेअर, 9 मायनस 4 दॅट इज इक्वल टू 5. दुसरी जी साइड आहे ती 5 येईल आणि ट्वाइस AB 2 मल्टिप्लाय बाय 3 मल्टिप्लाय बाय 2 दॅट इज इक्वल टू 3 कसा 6 2 12 12. म्हणजे या तीन साइड येतील 13, 5 अँड 12. देअरफॉर 13, 5, 12 इज द पायथागोरियन ट्रिपलेट. जर आपण इथं या ABC मध्ये त्या फिलअप केल्या तर AC 13 असेल, AB 5 असेल आणि BC येतो 12 असेल. जर तुम्ही 5चा स्क्वेअर आणि 12चा स्क्वेअर यांची बेरीज केली, 5चा 25 येतो, 12चा 144 येतो, या दोघांची जर बेरीज केली तर ती 13चा स्क्वेअर म्हणजे 169 एवढी येते. त्याला पायथागोरियन ट्रिपलेट म्हणतात. कोणत्याही ABCच्या संख्या घेऊन आपल्याला ABच्या संख्या घेऊन आपल्याला हे ट्रिपलेट मिळवता येतं. अशा असंख्य ट्रिपलेट आपल्याला मिळवता येतील. आता गेल्या वर्षी शिकलेल्या काही प्रॉपर्टी, त्यातली पहिली प्रॉपर्टी ऑफ 30, 60, 90 डिग्री ट्रायंगल. 30, 60, 90 चे प्रमेय. इफ acute angles of the right angle triangle are 30 and 60 degree, then the side opposite to 30 degree angle is half of the hypotenuse and side opposite to 60 degree angle is √3 by 2 times of the hypotenuse. समजा असा एखादा acute angle triangle असेल ज्यामध्ये A आणि C हे 30, 60 आहेत आणि हा 90 आहे. तर साइड अपोजिट टू 30 डिग्री, 30 च्या समोरची साइड आहे BC, इज हाफ ऑफ द हायपोटेनस म्हणजे AC च्या निम्मी येईल. आणि साइड अपोजिट टू 60 म्हणजे AB ही AC च्या √3 by 2. इन ट्रायंगल ABC अँगल A इज इक्वल टू 30, B इज इक्वल टू 90 and C इज इक्वल टू 60. देअरफॉर साइड अपोजिट टू 30 डिग्री, 30 च्या अपोजिट साइड काय आहे? BC आहे, इज इक्वल टू 1/2 AC. अँड साइड अपोजिट टू 60 डिग्री is √3 by 2 म्हणजे AB is equal to √3 by 2 multiplied by hypotenuse किती आहे? AC. Property of the 45, 45, 90 degree triangle. If acute angles of the right angle triangle are 45 and 45 degree, then the perpendicular sides is 1/√2 times of the hypotenuse. पहा इथे ट्रायंगल ABC घेतला आपण, तर या परपेंडिक्युलर साइड आहे AB आणि BC, या दोघांची लेंथ आहे ती या AC च्या 1/√2 टाइम्स एवढी येते. थोडक्यात साइड अपोजिट टू 45 डिग्री
is 1/√2 times of the hypotenuse. इथं लिहिलेले पहा, इन ट्रायंगल ABC angle A is equal to 45, B is equal to 90 and C is equal to 45. Therefore side opposite to 45, 45 च्या ज्या समोरची साइड आहे BC is equal to 1/√2 multiplied by AC and side opposite to C is BC ची opposite side आहे AB angle C च्या म्हणजे 45 च्या AB is equal to 1/√2 multiplied by AC. ही दोन्ही थेरम नीट लक्षात ठेवा. 30, 60, 90 च्या त्रिकोणामध्ये 30 अंशासमोरची बाजू कर्णाच्या निम्मे असते आणि 60 अंशासमोरची बाजू कर्णाच्या √3/2 पट असते आणि 45, 45, 90 मध्ये या ज्या काटकोन करणाऱ्या बाजू आहेत त्यांची लांबी कर्णाच्या 1/√2 असते. सिमिलॅरिटी ऑफ राईट अँगल ट्रायंगल्स. हे थेरम फार महत्वाचे आहे. इन अ राईट अँगल ट्रायंगल या काटकोन त्रिकोणामध्ये इफ अल्टिट्यूड इज ड्रॉन टू हायपोटेन्युस, पहा इथं ही अल्टिट्यूड काढलेली आहे BD या हायपोटेन्युस वर जर दाखवली आहे, ती जर परपेंडिक्युलर काढली, then the two triangles form are similar to the original triangle and to each other. तर तयार होणारे हे जे दोन ट्रायंगल आहेत ते एकमेकांशी आणि या मूळ त्रिकोणाशी समरूप असतात किंवा सिमिलर असतात हे दाखवायचे. नीट लक्ष द्या, कोणताही काटकोन त्रिकोण घेतला आपण, त्याच्यामध्ये जर आपण कर्णावर जर लंब टाकला, हायपोटेन्युस वर जर आपण परपेंडिक्युलर का टाकला, तर हे जे दोन ट्रायंगल तयार होत आहेत हे दोन ट्रायंगल परस्परांशी सिमिलर असतात, तसंच त्या मूळ त्रिकोणाशी सिमिलर असतात. आता हे आपल्याला प्रूव्ह करायचे आहे. हे येते एक्झाम मध्ये. इन ट्रायंगल ABC अँगल ABC इज इक्वल टू 90. बघा इथं हा 90 डिग्री आहे. सेगमेंट BD परपेंडिक्युलर AC, हा BD आहे तो या हायपोटेन्युसला परपेंडिक्युलर आहे. A', ADC कोलिनियर आहेत. टू प्रूव्ह काय दाखवायचंय, ADB सिमिलर विथ ट्रायंगल ABC. हा जो ट्रायंगल आहे छोटा ADB तो ABC शी सिमिलर आहे. BDC सिमिलर विथ ABC. तसंच हा दुसरा तयार झालेला आहे BDC, तो या मोठ्या ट्रायंगलशी सिमिलर आहे. आणि तिसरं, हे दोन परस्परांशी सुद्धा सिमिलर आहेत. तुम्हाला माहिती आहे सिमिलॅरिटी गेल्या टेस्ट चॅप्टर मध्ये आपण शिकलेलो आहे. दोन ट्रायंगल सिमिलर दाखवायचे असेल तर A टेस्टचा वापर बऱ्याचदा करतो आपण. इथं पाहता, इन ट्रायंगल ADB अँड ट्रायंगल ABC, ADB हा A इथं क्रॉस केलेले D90 आहे आणि B इथं मार्किंगने दाखवलेले आहे आणि ABC परत हा क्रॉस केलाय पहा, इथं 90 आणि हा मार्किंगने दाखवलेला आहे. या दोन मध्ये DAB आणि BAC सारखे आहेत. तुम्ही जिथं पाहिलं DAB क्रॉस केलेले आणि BAC क्रॉस केलेले म्हणजे तोच आहे, कॉमन अँगल आहे. हा पहिला आहे तो कॉमन अँगल आहे. दुसरा ADB कॉन्ग्रुएंट विथ ABC. बघा इथे यामध्ये ADB किती आहे 90 डिग्री आणि ABC 90 डिग्री, ईच 90 डिग्री. म्हणजे या दोन ट्रायंगल मध्ये हे दोन अँगल आहेत, हे कॉन्ग्रुएंट आहेत. देअरफॉर ट्रायंगल ADB सिमिलर ट्रायंगल ABC बाय A टेस्ट ऑफ सिमिलॅरिटी. सिमिलरली याच पद्धतीने आपल्याला हा BDC आणि ABC दाखवता येईल. इन ट्रायंगल BDC अँड ABC, BCD कॉन्ग्रुएंट विथ ACB. बघा इथं BCD या मार्किंगने दाखवले आणि ACB त्याच मार्किंगने म्हणजे कॉमन अँगल आहे. त्यानंतर BDC आणि ABC, BDC हा राईट अँगल इथे दाखवलेला आहे आणि ABC हा सुद्धा राईट अँगल आहे, ईच 90 डिग्री. अँड देअरफॉर ट्रायंगल BDC सिमिलर ट्रायंगल ABC, A टेस्ट ऑफ सिमिलॅरिटी. फ्रॉम फर्स्ट अँड सेकंड आपण पाहतोय ADB ABC शी असेल, BDC ABC शी असेल, तर ADB आणि BDC हे दोन्ही असतील बाय ट्रान्झिटिव्हिटी, असं आपल्याला सांगता येईल इथं, बाय ट्रान्झिटिव्हिटी. दॅट मीन्स ट्रायंगल ADB, BDC, ABC हे तिन्ही सिमिलर असतील. थोडक्यात काटकोन त्रिकोणामध्ये कर्णावर जर लंब काढला तर तयार होणारे दोन त्रिकोण आणि मूळ त्रिकोण हे तिन्ही त्रिकोण समरूप असतात, सिमिलर असतात. आता या थेरमवर आधारित एक प्रॉपर्टी आपण जॉमेट्रिक मीन प्रॉपर्टी पाहतोय किंवा थेरम पाहतोय. हे थेरम काय सांगतं पाहू आपण. थेरम ऑफ जॉमेट्रिक मीन. इन अ राईट अँगल ट्रायंगल the perpendicular segment to the hypotenuse from the opposite vertex is geometric mean of the segments
into which the hypotenuse is divided. म्हणजे काय नीट ऐका जरा. हा राईट अँगल ट्रायंगल आहे, यामध्ये हा बीडी हायपोटेन्युसवर परपेंडिक्युलर काढलाय, तर तो या एडी आणि डीसी यांचा जॉमेट्रिक मीन असतो. जॉमेट्रिक मीन कशाला म्हणतो आपण पाहिलेले. समजा ए बी सी या 3 संख्या असतील, then A is called the geometric mean of A and C when B square is equal to AC. हे आपण पाहिलेले 9वीला. B square याचा या दोघांना एवढा गुणाकार असेल, म्हणजे इथं आपल्याला BD square is equal to AD multiplied by DC दाखवायचे आहे. Given in triangle ABC, angle ABC is equal to 90, segment BD perpendicular hypotenuse AC, A dash D dash C हे दिलेले. टू प्रूव्ह दाखवायचे आपल्याला BD square is equal to AD multiplied by DC. Proof in right angle triangle ABC मध्ये segment BD perpendicular hypotenuse AC given, therefore ADB similar with BDC. आताच आपण पाहिलं ADB हा ट्रायंगल छोटा आणि हा BDC हे दोन ट्रायंगल आहेत, हे सिमिलर आहेत. त्यावरून आपण आता बाजू प्रपोर्शन मध्ये घेतल्या. AD अपॉन BD इथं लिहिलंय इज इक्वल टू BD अपॉन CD किंवा DC. क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं तर BD इंटू BD इज इक्वल टू AD इंटू DC. दॅट मीन्स BD इंटू BD BD स्क्वेअर इज इक्वल टू AD मल्टिप्लाय बाय DC. याला जॉमेट्रिक मीन थिअरम म्हणतात. याच्या ऍप्लिकेशन मध्ये तुम्हाला वेगवेगळी गणित विचारली जातात. समजा AD काहीतरी दिलेलं असतं, DC दिलेलं असतं आणि BD काढायला लावतात. हा फॉर्म्युला वापरायचा BD स्क्वेअर इज इक्वल टू AD मल्टिप्लाय बाय DC आणि BD काढायचा. आज मी एवढीच थिअरम घेणार आहेत. ही थिअरम नीट अभ्यासा, लर्न करा आणि आपल्या जॉमेट्रीच्या वहीमध्ये लिहून घ्या. मी पुढचं थिअरम आणि पायथागोरस थिअरम आहे त्याचं कॉमर्स आहे ते उद्या घेईन आणि 2.1 हा एक्सरसाइज उद्या घेईन. टिल देन टेक केअर and have a nice day.